नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने दरवर्षी शैक्षणिक उपक्रम राबवून गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यात येते. मंडळाच्या वतीने रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमधील आणि पनवेल महापालिकेच्या गुजराती शाळेत मोफत वह्या वाटप कार्यक्रम गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी नगरसेविका दर्शना भोईर यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आले. या वाटपावेळी विद्यालयाचे चेअरमन जयंत म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, भावेश चंदने, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली त्रिवेदी, शिक्षिका डिंपल ठक्कर, श्वेता मरगज यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. भारतीय जनता पक्ष उत्तर रायगडच्या अल्पसंख्याक मोर्चाची कार्यकारिणी बैठक गुरुवारी श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यांनी येणाऱ्या काळात मागील 2.5 वर्षाचा बॅकलॉग भरून काढणार असल्याची ग्वाही देत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सर्वांनी साजरा करून 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान सर्वांनी घरावर झेंडा फडकवण्याचे आवाहन केले. यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश सचिव मंसूर पटेल, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जसिम गॅस, पनवेल एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष इकबाल काझी, माजी नगरसेवक मुकित काझी, पापा पटेल, तळोजाचे माजी सरपंच मुनाफ पटेल, जयंत शेख, समीना साठी, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट इर्शाद शेख यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट इर्शाद शेख यांनी जिल्ह्यातील सर्व मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानच्या संरक्षण भिंती आणि त्यांच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे निवेदन सुपूर्द केले. रयत शिक्षण संस्थेच्या गव्हाण येथील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय आणि जनार्दन आत्माराम भगत ज्युनियर कॉलेजमध्ये शैक्षणिक वर्ष 2022-2023 मधील शिक्षक पालक संघ, माता पालक संघ आणि गुरुकुल पालक संघाचा संयुक्त मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा विद्यालयाच्या स्थानिक शाळा समितीचे चेअरमन आणि रयतचे जनरल बॉडी सदस्य अरुण शेठ भगत यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी त्यांनी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये समन्वय साधून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकासासह आरोग्याचाही विकास हे महत्त्वाचे उद्दिष्ट गाठणे सहज साध्य असून पालकांनी अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे असे सांगितले. यावेळी प्राचार्या साधना डोईफोडे, गुरुकुल पालक संघाचे सचिव संदीप भोईर, उपशिक्षक सागर रंधवे, लाईफ वर्कर ज्योत्सना ठाकूर, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्षपदी नामदेव ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पनवेल महामार्गाला लागून ONGC मार्गे शिवकर मोहा रस्ता जातो. या रस्त्याला जोडणारा एक पूल असून पावसाळ्याच्या जोराने खड्डे पडले होते, त्यामुळे येथील वाहन चालक, प्रवासी आणि पादचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता आणि विशेषत्वाने शिवकर ग्रामपंचायत आदर्श ग्रामपंचायत म्हणून उल्लेखित आहे. या ठिकाणी शेका पक्षाची सत्ता आहे, मात्र विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बोंबाबोंब पाहायला मिळते. या ठिकाणी ग्रामपंचायतींनीही खड्डे बुजवण्यास पुढाकार न घेतल्याने अखेर युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आनंद ढवळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वखर्चाने या पुलावरील खड्डे काँक्रीट पद्धतीने बुजवले आहेत, त्यामुळे आनंद ढवळे आणि सहकाऱ्यांचे ग्रामस्थ तसेच वाहन चालक आणि प्रवाशांनी आभार व्यक्त केले. पनवेल पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गुरुवारी आरक्षण जाहीर झाले आहे. पनवेल पंचायत समितीच्या 18 जागांपैकी 9 जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी 4 जागा, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी 2 जागा, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी 2 जागा तर अनुसूचित जातीच्या महिलांसाठी 1 जागा आरक्षित झाली आहे. याशिवाय सर्वसाधारण जागेसाठी 6 जागा तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 2 जागा राखीव, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आरक्षित झाली आहे. पनवेलचे तहसीलदार विजय तळेकर यांच्या उपस्थितीत आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आरक्षण सोडतीचा कार्यक्रम झाला. येत्या 15 दिवसात वायरमन आणि लाईनमनची रिक्त पदे भरली नाहीत तर आंदोलन करण्याचा इशारा भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला दिला.
या आशयाचे त्यांचे निवेदन गुरुवारी भाजप पनवेल तालुका सरचिटणीस आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील आणि युवा नेते योगेश लहाने यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. या निवेदनामध्ये म्हटले आहे की ग्रामस्थांनी विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे प्रत्यक्ष बाब निदर्शनास आणूनसुद्धा अद्यापपर्यंत ही पदे रिक्त आहेत. त्यामुळे या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन आणि पावसाळ्याची परिस्थिती पाहता वायरमन आणि लाईनमनची रिक्त पदे भरण्यासंदर्भात येत्या 15 दिवसात कार्यवाही व्हावी, अन्यथा स्थानिक पदाधिकाऱ्यांमार्फत आंदोलन करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. JNPA मधील कंत्राटी कामगारांच्या वेतन कराराबाबत कामगार नेते सुधीर घरत यांनी घेतलेली आक्रमक भूमिका आणि आमदार महेश पालदी यांच्या यशस्वी मध्यस्थीने JNPA प्रशासन अत्यंत जलद गतीने कार्यरत झाले आहेत. या कामगारांच्या पगारवाढीचा करार JNPA जनरल कामगार संघटनेसोबत मंगळवारी JNPA प्रशासन भवन येथे झाला. 26 जुलैला JNPA चे चेअरमॅन संजीव सेठी यांनी पगारवाढीच्या प्रस्तावावर सही करून बुधवारी पगारवाढीचा करार JNPA जनरल कामगार संघटनेसोबत करावा अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वेतनवाढीच्या करारावर JNPA जनरल कामगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष सुरेश पाटील, कार्याध्यक्ष सुधीर घरत, सरचिटणीस जनार्दन बंडा यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीने मुख्य व्यवस्थापक जयंत ढवळे, व्यवस्थापक मनीषा जाधव, SS पगारे, संतोष मोरे हे अधिकारी उपस्थित होते. या नवीन वेतन करारामुळे कामगारांना किमान वेतन ₹23,570 आणि कमाल वेतन ₹33,708 मिळणार आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या फुंडे येथील वीर वाजेकर महाविद्यालयात प्लेसमेंट सेल आणि IQASE यांच्या वतीने ICICI आणि NIIT तर्फे माजी विद्यार्थ्यांसाठी सेमिनार आणि नोकर भरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी IQACE चे प्रमुख डॉ RV पाटील, प्लेसमेंट सेलचे चेअरमॅन डॉ अमोद ठक्कर, ICICI NIIT चे रिजनल मॅनेजर निरंजन मोहिते, डेप्युटी मॅनेजर आशिष राऊत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी निरंजन मोहिते यांनी उपस्थित इच्छुक उमेदवारांना मार्गदर्शन केले, तसेच मुलाखत देण्यासाठी कशी तयारी करावी या विषयावरील विस्तृत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रत्यक्ष मुलाखतीतून 33 विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेतून निवड झालेल्या योग्य उमेदवारांना 3 आठवड्यांचे प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष नेमणूक देण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. 15 केगोलीमय सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी सुनीता जोशी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मृत्यू झालेल्या सभासदांना सभेच्या सुरुवातीस श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सुनीता जोशी यांनी वाचनालयासंदर्भात माहिती देताना सांगितले की वाचनालयाची वेळ सकाळी 8:30 ते 8:30 अशी करण्यात आली असून नाममात्र शुल्क दरात अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. तसेच कोरोना काळात रोख देणगी स्वरूपात आणि पुस्तकाच्या स्वरूपात देणगी देणाऱ्यांचे त्यांनी आभार मानले. यावेळी रायगड जिल्हा ग्रंथालय, अलिबाग संघाचे अध्यक्ष संजय बोंदाडे, सहकार्यवाह जयश्री शेट्टे, कार्याध्यक्ष विनायक वत्सराज, कार्यवाह काशीनाथ जाधव, ॲडव्होकेट माधुरी थळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सानपाडा सेक्टर 9 मधील मिलेनियम टॉवर ते सेक्टर 11 येथील एलोरा फिएस्टा पर्यंतचा नाला कायमस्वरूपी बंदिस्त करण्यासाठी भाजपचे माजी प्रभाग समिती सदस्य सुनील कुरकुटे यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांना पत्र दिले. मिलेनियम टॉवर ते एलोरा फिएस्टा टॉवरपर्यंत मागील बाजूला असलेला नाला उघडा असल्याने आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांना प्रचंड त्रास होत आहे. या नाल्यामध्ये सांडपाणी मोठ्या प्रमाणात सोडले जाते. हा नाला पुढे मोठ्या नाल्याला जाऊन मिळतो. तसेच MIDC मधील केमिकलयुक्त रसायन या मोठ्या नाल्यात सोडले जाते. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली आहे. या दुर्गंधीमुळे रहिवाशांचे आरोग्य आता धोक्यात आले असल्याचे कुरकुटे यांनी आयुक्तांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे. ४४व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेला गुरुवारपासून चेन्नईमध्ये सुरुवात झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी स्पेशल साऊथ इंडियन लुक परिधान केला होता.
मागील दोन्ही वर्षे कोरोनाच्या महामारीमुळे ऑनलाईन पद्धतीने पार पडलेली ही स्पर्धा यंदा ऑफलाईन चेन्नई तामिळनाडू येथील शेरेटन महाबलीपुरम रिसॉर्ट आणि कन्व्हेन्शन सेंटर येथे होणार आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत केले. बुद्धिबळमधील अव्वल दर्जाचे संघ रशिया आणि चीन या स्पर्धेत नसताना भारताला अधिक विजय मिळवण्याची संधी आहे. यावेळी अभिनेता रजनीकांतसह अनेक मान्यवर उपस्थित होते. काँग्रेसचे लोकसभेतील खासदार अधीर रंजन चौधरी यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा राष्ट्रपत्नी असा उल्लेख केल्याने लोकसभेमध्ये गोंधळ उडाला आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी ट्विट करून अधीर रंजन चौधरी यांनी देशाचे संवैधानिक पद महिला आणि आदिवासी समाजाचा अपमान केला असून त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला. तसेच काँग्रेसने देशाची माफी मागावी अशी मागणी केली आहे. देशाच्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या महिलेबद्दल असा शब्दप्रयोग करणे हे असंवैधानिक असल्याचंही त्यांनी म्हटले आहे. मध्य रेल्वेवरील नेरूळ उरण उपनगरीय चौथी संपूर्ण मार्गिका सप्टेंबर 2022 पर्यंत पूर्ण करून प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार होती. परंतु या प्रकल्पामधील दुसऱ्या टप्प्यातील खारकोपर उरण दरम्यानच्या कामाला विलंब झाल्यामुळे आता ही कामे डिसेंबर 2022 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे 2023 पासून ही मार्गिका प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. नेरूळ बेलापूर खारकोपर उरण उपनगरीय रेल्वे प्रकल्प रखडला आहे. प्रकल्पामधील पहिल्या टप्प्यातील नेरूळ बेलापूर खारकोपर दरम्यान काम नोव्हेंबर 2018 मध्ये पूर्ण झाले आणि पहिल्या टप्प्यातील रेल्वे सेवा प्रवाशांसाठी खुली झाली आहे. वर्षा सहलीसाठी पनवेल तालुक्यातील शांतीवन भानघर येथील गाडी नदीत पोहण्यास उतरलेल्या एका व्यक्तीचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनिल चव्हाण असे या व्यक्तीचे नाव असून ते मानखुर्द येथे राहणारे होते. अनिल चव्हाण हे 6 ते 7 सहकाऱ्यांसोबत वर्षा सहलीसाठी तालुक्यातील शांतीवन भानघर येथील गाडी नदीवर पोहण्यास उतरले होते. या दरम्यान त्याचा पाय घसरून आणि पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.